नमस्कार, मी रीना ठाकूर कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्या या विशेष बुलेटिन मध्ये स्वागत करते। चला तर मग जाणून घेऊया सिंधुदुर्ग जिल्ह्यासहित संपूर्ण कोकण आणि अखंड महाराष्ट्रात नेमकं काय काय घडलं। मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी प्राणपणाला लावलेत। जरांगे पाटील गेल्या 9 दिवसापासून उपोषणाला बसलेत। आज 9व्या दिवशी त्यांची प्रकृती खालावली आहे, मात्र तरीही ते आपल्या निर्धारावर ठाम आहेत। कोणत्याही परिस्थितीत उपोषण सोडायचं नाही असा निर्धारच त्यांनी केलाय। भारतीय जनता पक्षाच्या वतीने व कुडाळ मालवण विधानसभा प्रभारी तथा माजी खासदार निलेश राणे आयोजित शुक्रवारी 8 सप्टेंबर रोजी सायंकाळी 5 वाजल्यापासून भव्य दहीहंडी सोहळा होणार असून या दहीहंडीसाठी सिने अभिनेत्यांसह लाईव्ह संगीत असणार आहे, असे भाजपचे ओरोस मंडल अध्यक्ष दादा साईल यांनी कुडाळ येथे घेतलेल्या पत्रकार परिषदेत सांगितले। सावंतवाडी येथील उपजिल्हा रुग्णालयातील ब्लड बँक कर्मचाऱ्यांच्या शोधात आहे। गेले काही दिवस या ब्लड बँकमध्ये फक्त एकच महिला कर्मचारी कार्यरत आहेत। पालकमंत्री रवींद्र चव्हाण व शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर हे 2 वजनदार मंत्री असताना अशी अवस्था का, असा प्रश्न नागरिकांना पडत आहे। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे 2 जिल्हा प्रमुख करण्यात आले आहेत। यामध्ये कणकवली, देवगड, वैभववाडी व मालवण या तालुक्यांकरता जिल्हा प्रमुख म्हणून संदेश पारकर यांच्याकडे जबाबदारी देण्यात आली आहे। सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष सतीश सावंत यांच्याकडे कणकवली विधानसभा प्रमुख पदाची जबाबदारी देण्यात आली। अखिल भारतीय मराठा महासंघ सिंधुदुर्गच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय सिंधुदुर्गच्या समोर आज जवाब दो आंदोलन करण्यात आले। या आंदोलनामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व तालुक्यांतून बहुसंख्य मराठ्यांनी सहभाग नोंदविला। याबरोबरच कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेजला फॉलो करायला विसरू नका।